कोकण आणि शिमगो ह्याचा नाताच वेगळा असा। शिमग्याची परंपरा आजही प्रत्येक गावात जपली जाता। ह्याच्यात थोडेफार बदल झाले असतील तरी भावना तिचा त्यात प्रत्येक गावचो येगळो शिमगो कसो असता हो शिमगो बघूया। जग खयचा थंय झाला तरी होळयेक चाकरमानी कोकणात येतलेच, कारण कोकणातल्या शिमग्याचो नादच खुळो असा। प्रत्येक गावात शिमगो वेगवेगळ्या पद्धतीन साजरो केलो जाता। प्रत्येक गावची परंपरा रीतिरिवाज वेगळे। ह्या शिमग्याक सुरुवात होता होळीच्या दिसापासना। होळीच्या दुसऱ्या दिसापासून शबय मागाक सुरू होता। तशी प्रथाच असा आणि त्याच्यातच शिमगो सुरू होता। खयच्या गावचो 5 दिसाचो तर खयच्या 7, 9, 15 दिसाचो। ह्याच्यात आकर्षण असता त्या गोमूच्या नाचाचा। वाडिये वयल्या प्रत्येक घराच्या खळ्यात हे नाच केले जातात। आता खळी नसली तरी खेळ मात्र अजूनही खेळले जातात। कोण कृष्णा राधा, संकासूर, कोण वाघ अस्वल बनतात ह्याच्यात चर्चा असता ती मात्र फक्त आणि फक्त गोमूचीच। तबला, पेटी, झांज, झुंजरी ह्यांच्या सुरात ठेको धरून सिनेमातली भजनातली गाणी म्हणत गोल रवान हे सगळे नाचतात। खेळ चालू असताना घरातली माणसा गोमूच्या हातात तळी देऊन त्यात बिदागी देतात। बिदागी गावल्यार पुन्हा एकदा नाचतात आणि पुढच्या घरात जातात। महाराष्ट्रात कोरोना नको येऊ देत म्हणत गाववाल्यांनी ह्याच्यावर ठेको धरलो। गोमूच्या नाचा वांगडा खय खय आणखीन वेगळे खेळ खेळले जातात। हेतू घोडे मोडणीच्या खेळा वांगडा वाघ खेळ, गाडा खेचाखेची, पालखी नृत्य, भानदाड, फाक वाजवान कोळी नाच, घुमट नाच, कापड खेळ खेळले जातात। या शिमग्याची मजा सपता ती धुळवडी। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।